प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत रेनगर फेडरेशनच्या 30,000 घरांच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासनाच्या हिश्श्याच्या अनुदानाचा पहिला टप्पा 120 कोटी रुपये विशेष बाब म्हणून मंजूर झाले. रेनगर फेडरेशनच्या वतीनं प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सोलापुरातील रेनगर फेडरेशनच्या 30,000 घरांच्या प्रकल्पाला महाराष्ट्र शासनाच्या हिश्श्याचा अनुदानाचा पहिला टप्पा 120 कोटी रुपये विशेष बाब म्हणून मंजूर केल्याबाबत रेनगर फेडरेशनचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार नरसय्या आडम्मास्तर यांच्या उपस्थितीत सीटूचे महासचिव MH शेख, फेडरेशनच्या चेअरमन नलिनी कलबुर्गी, सचिव युसुफ शेख यांच्यासह रेनगर अंतर्गत विविध गृहनिर्माण संस्थांचे पदाधिकारी आणि सीटूच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. याबाबत अधिक माहिती आडम मास्तर यांनी दिली. केंद्राचे मिशन डायरेक्टर अमृत अभियान 18-19 सप्टेंबर किंवा 2 ऑक्टोबरला सोलापुरात येण्याची शक्यता आहे. त्यांनी सगळं त्यापर्यंत स्वतः येऊन तजवीज करेल. तोपर्यंत बँक गॅरंटी आमची तयारी होईल आणि केंद्राचे हप्ता आम्हाला ऑक्टोबरमध्ये मिळेल. त्यामुळं जबरदस्त एक स्कीम भारतातलं नवं जगाच्या इतिहासामध्ये सीटू आणि लाल मोठ्यांनी सुवर्णाक्षराने कोरला असं क्षण आहे. तो क्षण आज आम्ही साजरा करत आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचा आभारी आहे. अशाच सहकार्याची अपेक्षा आहे. पक्ष हा राजकारणापुरता आहे. पक्षविरहित विकास हा सगळ्यांचं सहकार्य असल्याशिवाय पुढे जात आहे. गोरुताईमध्ये जसं आम्ही जागतिक अवॉर्ड जिंकलं तसं या रेनगरला राष्ट्रपतीकडून आमचा सन्मान झाल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीने सगळे पत्रकार, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रिक मीडिया असेल, अनेकदा आम्हाला या स्कीमकरता सहकार्य केलं. त्या सगळ्यांचा आभारी आहे. शासनाच्या या आदेशामुळे संस्थेकडून सर्व कार्यकर्त्यांना लाडू भरवून आनंद व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी कामिनी आडम, नसीमा शेख, सुनंदा बल्ला, कुर्मय्या मेहत्रे, रवी मेहत्रे, लक्ष्मण माळी, शंकर गड्डम, मुरलीधर सुंचू, वीरेंद्र पद्मा, गजेंद्र दंडी, दाऊद शेख, नरेश दुगाणे, अशोक बल्ला, सलीम पटेल, लिंगव्वा सोलापुरे, अनिल वासम, जावेद सगरी आदींसह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.